नमस्ते. मी आज काकडी टाकून नाश्ता बनवते आहे. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. ही एक काकडी घेतली किसून. ही मोठी काकडी होती थोडी, ती किसून घेतली म्हणजे अर्धी वाटी आहे किस. आणि काकडी किसताना जो पाणी येतो ना तो पण आपल्याला घ्यायचा आहे. आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे थोडासा बीट आहे, हे किसून घेतलाय. हे आपल्याला मसाले घ्यायचे आहे. हे आपल्याला मसाला, मी पावभाजी मसाला घेतलाय. आपल्याला समजा कोणते पण नाश्ते बनवायचे असतील आणि आपल्या घरामध्ये कोणते असे मसाले असतात ना विदाउट, किचन किंग मसाला, पनीर मसाला, छोले मसाला, असे कोणते पण प्रकारचे मसाले असतील ना ते नाश्त्यामध्ये वापरायचे, कारण तो नाश्ता आहे ना चांगला लागतो टेस्टीला. तसं मी हा पावभाजी मसाला घेतलाय थोडासा आहे. हळद घेतले आणि मिरची मसाला अर्धा चमचा घेतले. हे आपल्याला पाव चमचा घेतले. हे अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट. हे थोडासा गाजर किसून घेतलाय. हे आपले 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. आता हे आपल्याला आहे ना तेल घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घेतलंय, तांदळाचं पीठ. आता हे तांदळाचं पीठ जर नसेल ना तुमच्याकडे तर तुम्ही आहे ना रवा घ्या, पण तांदळाचं पीठ असेल ना तर छान होतात. गाजर, काकडी, बीट, आलं लसूणची पेस्ट आणि हे आपले मसाले. आणि आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं. ते पाणी टाकून आपल्याला चांगला घट्ट सर आपले इडली डोश्याचं बनवतो ना तसं आपल्याला हे घट्ट मिश्रण करून घ्यायचं आहे. आता मी हे कमी साहित्य घेतलं. आता आपल्याकडे कमी माणसं खाणारे आम्ही 2च आहे ना, त्याच्यामुळे मी कमी घेतलंय. आता तुम्ही जास्त 4-5 माणसं असाल ना तर हे साहित्य जास्त वाढवायचं. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, तिथे 2 वाट्या करायचे. थोडं थोडं पाणी टाकत घ्यायचं. आपण पूर्ण 1 ग्लास पाणी घेतलं होतं ना? घेते तेवढं पाणी पूर्ण लागणार आहे. आणि लागलं तर अजून पण लागेल तसं घ्यायचं आपल्याला. आता हे एवढं घट्ट मिश्रण केलंय ना, हे समजा तुम्हाला आता पकोडे छोटे छोटे जर नाश्त्यासाठी पकोडे करायचे असतील ना तर असं घट्ट मिश्रण करायचं. पण याच्यामध्ये आहे ना तुम्हाला पाव चमचा बेकिंग सोडा टाकायला लागेल, तरच ते आपले पकोडे येतील फुलून तेलामध्ये. असे फुलणार नाहीत. आता मला कसं याचे डोसे बनवायचे आहेत तर मी आहे ना थोडं पातळ करणार आहे. 1 ग्लास पाणी होतं ना, हे बघ थोडं उरलंय पाणी. असं आपल्याला पाण्याचं कशाला अंदाज पाहिजे, हे असं बॅटर आपलं डोश्यासारखं करायचं. माझी माणसं खूप हुशार आहेत माहिती आहे तुला. आपलं मस्त तयार झालंय. आणि समजा आलनी खा असेल ना तर तुम्ही समजा चुकून कधी तुमच्या हातून मीठ जर जास्त पडला तर तुम्ही काय करायचं, गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कालवायचं आणि पाणी ओतायचं. मी पॅन ठेवलंय, आता तेल लावते. आपला पॅन तापला ना, तेल लावला की गॅस बारीक करायचा जरा आणि त्याच्यामध्ये आपलं डोश्याचं बॅटर टाकायचं. असं घट्ट करायचं. आपल्याला जसे पाहिजे ना छोटे मोठे तर आपण करायचे. हे आपलं आता टाकून झालंय. आता पूर्ण वरती सुकेल ना तोपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. आपल्याला झाकण वगैरे नाही ठेवायचं. आणि गॅस कसा थोडा मीडियम ठेवायचा. थोडा वेळ लागतो पण नाश्ता आपला चांगला बनतो. आपले 1.5 मिनिटामध्ये पूर्ण सुकलाय बघा आणि एकदम मीडियम गॅसवर आहे. आता थोडा वरून असा तेल लावायचा. कसं झालंय मस्त ना, एकदम छान कलर छान आलाय. आता थोडा गॅस आहे ना थोडा वाढवायचा फिरवल्यावर, म्हणजे 1 मिनिटात होईल माझं पण. कारण पहिला कसा अंदाज नसतो, पॅन तापलेला असतो, करपतो की नाही करपत असं होतं ना, त्याच्यासाठी आपला गॅस बारीक ठेवायचा असतो. आपले आता परत 1.5 मिनिट झालेला आहे. आता 1.5 मिनिटांनी परत फिरवते जरा. एकदम छान. आता जरा ते खालची कोवळी बाजू असते ना आपली पहिली फिरवलेली, म्हणून ती जरा फिरवायचं. परत 1 मिनिटासाठी ती खालची बाजू परत भाजून घ्यायची. आता 1 मिनिटांनी आहे ना असं परत आता फिरवते आणि असं दाबून दाबून उलटा सुलटा आहे ना आपल्याला भाजून घ्यायचं आहे बघ. आता समजा तुम्हाला काढायला नाही येत, नरम असेल तर असं आहे ना भांडा घ्यायचा आणि असं चालणीवर असं सोडायचं. एक कमेंट होती की तू चालणीवर का काढते असं विचारलं. अच्छा, ते चालन कशाला माहितीये, हे आपण जर गरम गरम ताटामध्ये काढला ना तर खाली पाणी सुटतो आणि त्याच्यामुळे ते आहे ना मऊ होतो, कारण ते पिठाची डिश असते ना तर पीठ मऊ होतो आणि मग खाताना आपल्याला गिलगिलीत लागतो. आणि आपण चालणीमध्ये काढला ना की अशी खालनावर अशी हवा लागते, खालून पण. आणि मग कसं ती वरच्या वर आहे ना कडक कडक राहतो. दुसरा काढेपर्यंत आहे ना आपला दुसरा तयार होईपर्यंत हा असा चालणीवर ठेवायचा आणि नंतर तो उचलून ताटात ठेवायचा. परत दुसरा काढणार तो आपण चालणीवर ठेवायचा.
हे आपलं दुसरं झालं ना आता. हे दुसरा झाला. आपली चटणी खाण्यासारखे होतात. ही आपली कसली चटणी आहे? पेरूची चटणी आहे. पेरूची आहे. हा म्हणजे चटणीच्या प्रकारमध्ये सर्व सेम असं, फक्त पेरू टाकायचा. हा खाली पेरू टाकायचा, बाकी साहित्य तेच. आपण पेरूची जेव्हा चटणी बनवतो ना तेव्हा पेरूचे बिया काढून टाकायचे, म्हणजे आतला भाग आहे ना बियाचा तो काढून टाकायचा आणि वरचा साली सकट घेतला तरी चालेल, पण स्वच्छ धुवून घ्यायचा चांगला मिठाच्या पाण्याने. 4 डोसे झालेत ना आपले? 4 झाले. आता चल आता खाऊन दाखवा कसे झाले. पूर्ण प्लेट भरून गेली, चटई झाली. आणि मध्ये चटणी. चला आता कसे झालेत, मस्तपैकी सांगा, छान झालेत का? तुम्ही आपल्या इकडे रेसिपी बघितली, आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. मस्त आंबोळ्यासारखे झाले. आणि विचाराल तर एकदम बघा, तोडताना एकदम छान, एकदम चांगल्या प्रकारे आपली चपाती कशी तुटते. आणि चपाती तुटली पण आउटर कव्हर आहे ना त्याचा, आउटर असा बाजूचा तो कडक आहे. तर ते बघूया आपण टेस्ट करून. आणि आपली चटणी, आधी चटणी बरोबर नको खाऊन दाखव, असंच खाऊन दाखव. असंच हवं. हा आता मी चटणी बरोबर खाल्लं, आता मी असंच खातो. कधी पप्पूला नाश्ता नाही भेटायचा, कारण नाश्त्याच्या टायमाला तो कामाला असतो आणि नाश्ता नाही. दुपारी येतो, जेवतो, झोपतो, जातो. नाश्ता कधीच नव्हता त्याच्या नशिबामध्ये, पण आता या दिवसामध्ये आहे ना त्याला रोज काहीतरी नाश्ता भेटतोय. आणि कधीतरी भेटतं असं भेटतं की एकदम भारीच भेटतं नाश्ता. तेव्हा कमेंट यायचे का नाश्त्याची रेसिपी दाखवा, नाश्त्याची रेसिपी. पण नाश्त्याची रेसिपी दाखवा, पण खाणार कोण घरामध्ये? तर आता तुम्हाला ह्याची चव सांगतो आणि टेस्ट सांगतो. सर्वात आधी तर एक चांगली गोष्ट मला वाटली की हे सॅलड सारखंच झालंय टोटल. म्हणजे समजा सॅलड खायला मला कधी असं समजू नका की सर्वांना सॅलड आवडतो, तर मला पण कधी कधी सॅलड खाऊन ना खूप कंटाळा येतो. तर मी हे बघत बसतो की कोणत्या प्रकारे तो सॅलड माझ्या पोटात जाईल. तर हा एक असा साधन असू शकतो की अशा प्रकारे आपल्या सॅलड आपल्या पोटात जाऊ शकतो. म्हणजे पीठ आहे, ज्यात गाजर आहे, काकडी आहे, त्याचं प्रमाण सुद्धा तुम्ही वाढवू शकता. आणि आपलं गव्हाचं पीठ आहे आणि तांदळाचं पीठ, हे सर्व आपलं हेल्दीच झालं. आणि तसं खाण्यापेक्षा असं खायचं. आणि तुम्हाला सांगू, तुम्हाला तांदळाचं पीठ नको असेल तर रवा टाकू शकता. म्हणजे रवा टाकलात ना तर तुम्हाला ते 10 मिनिटं मिश्रण तर ठेवायला लागेल मुरायला. आणि तुम्हाला एक सांगतो, मोठे मुलं असू दे किंवा छोटे असू दे, ते हे आवडीने खातील. त्यांना काय समजणारच नाही की ह्याच्यात एवढे सर्व भाजीपाला आहे. त्याची टेस्ट म्हणाल ना तर खूप छान लागते. आणि वयस्कर माणसं घरात असतील ना तर त्यांना समजा सॅलड चावायला होत नाही, तर आपण चांगल्या माणसं, मोठ्या माणसांनी ना असं करून द्यायचं त्यांना. हो, म्हणजे ही बघा छोट्या मुलांसाठी त्यांची पण झाली. तब्येत पण चांगली राहील आणि आपल्याला पण चांगलं वाटेल. असे समजा तुम्ही हफ्त्यातून 3दा किंवा दोन वेळा, म्हणजे पूर्ण 7 दिवसातून 2 वेळा कोणत्याही नाश्त्यामध्ये ठेवलात, हे संध्याकाळचं किंवा सकाळचं, तर तुम्हाला हे पण सांगतो बघा, एक जी सुरुवातीला बनवली होती ना ती थंड झाली आहे. म्हणजे ती अशी रेसिपी तुम्ही टिफिनला सुद्धा नेऊ शकता. आता ते क्वारंटाईन आहे म्हणून ठीक आहे, आता नंतर जेव्हा उघडेल ना तेव्हा तुम्ही टिफिनला न्या, आपल्या ओव्हनमध्ये गरम करायचे. नाही गरम केले तरी मी तुम्हाला ही टेस्ट करून सांगू शकतो की एकदम छान लागेल. आणि अशी चटणी न्यायची, चटणी नाही नेली तरी प्रॉब्लेम नाही, नेली तरी काही प्रॉब्लेम नाही. रेसिपी एकदम छान आहे, न्यूट्रिशनल रेसिपी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कमेंट करा सर्वांनी, आणि 2 वस्तू तर नक्कीच करा. या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा.